नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. बघा, आजचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ काय आहे, एक महत्त्वपूर्ण बातमी आहे, ते म्हणजे शासकीय कामकाजात आवश्यक प्रतिज्ञापत्र दाखल करताना जो मुद्रांक शुल्क आपण देत होतो ते शुल्क आता माफ करण्यात आलेलं आहे. सविस्तर बातमी काय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब लाल बटनवर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळत राहतील. आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, काय माहिती आहे, शासनाने संदर्भाधीन आदेशान्वये जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, वास्तव्य प्रमाणपत्र, राष्ट्रीयत्वाचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तसेच शासकीय कार्यालय व न्यायालय यांच्यासमोर दाखल करायच्या इतर सर्व प्रकारच्या प्रतिज्ञापत्रावर मुंबई मुद्रांक अधिनियमातील तरतुदीनुसार देय असलेले मुद्रांक शुल्क माफ केले आहे. आदेशाची प्रत नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक पुणे यांच्याकडे उपलब्ध आहे. या आदेशांचे शासकीय कार्यालयामधून व अधिकाऱ्याकडून काटेकोरपणे पालन होणे अपेक्षित आहे. सामान्य नागरिक, विद्यार्थी व नमूद केलेल्या कारणाकरता प्रतिज्ञापत्र दाखल करण्यासाठी जेव्हा शासकीय कार्यालयात जातो किंवा अधिकाऱ्याकडे जातो तेव्हा त्यांच्याकडून सदर प्रतिज्ञापत्र स्टॅम्प पेपरवर करून आणायचा आग्रह धरला जातो. अशी बाब शासनाच्या निर्देशनात आली आहे. लोकहितास्तव शासनाने वरील प्रकारच्या प्रतिज्ञापत्रावर मुद्रांक शुल्क माफ केले असल्याने शासकीय अधिकाऱ्यांनी प्रतिज्ञापत्र स्टॅम्प पेपरवरून करून आणण्याची आग्रही भूमिका न घेता प्रतिज्ञापत्र सादर करून घेणे बंधनकारक आहे. तरी मंत्रालय विभागांनी त्यांच्या अधिपत्याखाली सर्व कार्यालय व अधिकारी कर्मचारी यांना सदर आदेशाचे काटेकोरपणे पालन करण्याच्या सूचना द्याव्यात. महाराष्ट्र राज्यपालाच्या आदेशान्वये अशा प्रकारचे महत्त्वाचं परिपत्रक आहे की आता शासकीय कामात कुठेही आपल्याला प्रतिज्ञापत्र दाखल करताना मुद्रांक शुल्क आकारण्या जाणार नाही, मुद्रांक शुल्क देऊ नये, ते माफ करण्यात आलेलं आहे. सर्वांनी संधीचा आवश्यक लाभ घ्यावा. निश्चित व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, असेल तर शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.